व सर्व सहकारी बंधू बहिणी सर्वांना माझा सादर प्रणाम. मी श्री हेमंत पुंडलिक गवळी, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोहपाडा, तालुका पेठ, जिल्हा नाशिक. आदरणीय श्री सुभाष बडेकर व श्री हरिनाथ कांबळे सर या दोघांचे ऍडव्हान्स ट्रेनिंग टीम क्रमांक 6 कडून मी सुरुवातीला आभार व्यक्त करतो. खरं सांगण्यासारखी गोष्ट की सुभाष बडे सरांच्या प्रेरणेतून व शाबास गुरुजी एज्युकेशनच्या माध्यमातून तंत्रज्ञानाच्या बाबतीत खरंच आशेचा किरण निर्माण झालेला आहे. सरांनी अतिशय तळमळीने सर्वांना सुरुवातीपासूनच मोबाईलची काळजी कशी घ्यावी व तो कसा हाताळावा हे ज्याप्रमाणे आई आपल्या मुलाला समजावून सांगते त्याप्रमाणे सरांनी आपल्याला समजावून सांगितलेले आहे. त्यामध्ये जर विविध भागांचा विचार केला तर यूट्यूब चॅनल कसे तयार करावे व त्याचा वापर कसा करावा, त्यानंतर गुगल ड्राईव्हचा स्मार्ट वापर कसा करता येईल, ग्राफिक डिझाईनच्या सहाय्याने आपल्या कुटुंबातील नावे अतिशय आकर्षक करताना तासून तास भान हरपून जात होतो. व्हिडिओ एडिटिंगची गंमत सांगायची झाली तर स्वतःचा तयार केलेला व्हिडिओ कोणत्याही व्हिडिओमध्ये मिक्स करण्याची आयड्याच भरणार होती. खरं सांगायचं तर फेसबुक पेज व स्वतःचं गुगल अकाउंट असावं असं कधीच वाटलं नाही, परंतु आता वाटतं विधान स्वतःच्या व इतरांच्या मुलाच्या वेगवेगळ्या भन्नाट आयडिया व कल्पनांना साकार स्वरूप देता येईल. गुगल फॉर्म व सर्वे हटच्या सहाय्याने वेगवेगळ्या विषयांच्या सुंदर अशा प्रश्नावल्या तयार करता येतील. एक सामाजिक बांधिलकी व एक शिक्षक या भावनेतून गरीब विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण अतिशय सोप्या व मार्मिक भाषेत मिळावे हे उचित ध्येय डोळ्यासमोर ठेवून आम्ही खरंच मनापासून प्रयत्न करणार आहोत. आम्ही संपूर्ण टीम क्रमांक 6 कडून खरंच सरांना आश्वासनपूर्वक खात्री देतो की सरांनी दिलेल्या लहान मोठ्या संकल्पनांचा आम्ही मनापासून उपयोग करणार आहोत. या प्रशिक्षणाला येण्याअगोदर आम्ही खरंच तंत्रज्ञानाच्या बाबतीत अर्ध साक्षर होतो, परंतु आता साक्षर होणे इतपत भरपूर ज्ञान आम्हाला मिळालेले आहे. आमच्या मोबाईलचा उपयोग असाही करता येईल हे कधी वाटलेच नाही. आता हे प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर खरंच वाटतं आता थांबायचं नाही, मागे फिरायचं नाही, आहे त्या साधनांचा पुरेपूर वापर करून आपण समाजाचा एक घटक आहोत या हेतूने आपण सर्वांनी प्रयत्न करायचे आहेत. सरांचे पुन्हा एकदा माझे कुटुंब व प्राथमिक शिक्षण क्षेत्रातील सर्व शिक्षक मित्रांकडून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.